नमस्कार, मी सुप्रिया। आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज मी बनवणार आहे इन्स्टंट सँडविच। मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो आणि 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा मसाला, पाव चमचा हळद, हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। हे सर्व मिक्स झालेलं आहे। मी एका बाउलमध्ये 2 चमचे चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे। मी फ्राय पॅनमध्ये थोडं तूप घालून घेतलेलं आहे। आता ब्रेड ठेवून घेते आणि त्यावरती टोमॅटो सॉस आणि चिली सॉस लावून घेते। कांदा टोमॅटोचं जे आपलं मिश्रण आहे ते ह्याच्यावरती मी व्यवस्थित पसरवून घेते। हे आपलं कांदा टोमॅटोचं मिश्रण ब्रेडवरती पसरवून झालेलं आहे। आता मी त्याच्यावरती थोडा चाट मसाला घालून घेते। आता मी याच्यावरती दुसरा ब्रेड ठेवून घेते। ह्या ब्रेडला पण मी टोमॅटो सॉस आणि चिली सॉस लावून घेतलेला आहे। ते थोडंसं माझ्याकडून स्किप झालेलं आहे व्हिडिओ। आता मी साईडने थोडं तूप सोडून घेते, म्हणजे ब्रेडला व्यवस्थित तूप लागेल। सँडविच मी दोन्ही बाजूने छान खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेते। एक साईडने छान भाजून झालेले आहेत। आता मी त्यांना पलटी करून घेते, परत एकदा साईडने तूप सोडून घेते। हे सँडविच आपण अगदी झटपट बनवू शकतो, घाईच्या वेळेस पटकन बनणारं सँडविच आहे। अगदी मुलांना भूक लागली असेल तर आपण पटकन बनवून देऊ शकतो। आपले सँडविच मस्त खरपूस भाजून झालेले आहेत, ते मी काढून घेते। ते छान क्रिस्पी पण झालेले आहेत। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। तुम्ही ही सँडविचची रेसिपी घरी नक्की करून बघा। बाय बाय।